नमस्कार. हर हर महादेव. निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व मैत्रिणींचं मनापासून स्वागत करते. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओला व्हॉइस ओव्हर नव्हता, तर म्हटलं चला आज व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देऊया. आणि आता स्वातंत्र्य दिन झालं. स्वातंत्र्य दिनाच्या बऱ्याचशा रांगोळ्या चॅनलवर अपलोड केल्या होत्या. त्याला सर्वांनी खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आता नवीन रांगोळ्या म्हणजे आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण सोमवारासाठी अगदी विशेष आणि सोपी आणि अतिशय सुंदर अशी बेलपत्राची रांगोळी आजच्या व्हिडिओमध्ये काढून दाखवणार आहे. अतिशय पटकन होणारी रांगोळी आहे. सुंदर असं बेलपत्र आणि त्यावर त्रिशूल अशी आणि त्यालाच शोभेल असे छोटे छोटे फुलांची रांगोळी आजच्या ब्लॉगमध्ये काढून दाखवणार आहे. तर अगदी सोपी आहे, कोणी सहज काढू शकेल असं. तर आता उद्या येणाऱ्या श्रावण सोमवाराच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत नक्कीच बघा. रांगोळी कशी काढली, अतिशय सोपी आहे आणि अतिशय सुंदर आहे. खूप कमी वेळात होणारी आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. थँक्यू.